कांदा भाजी आणि बटाटा भाजी खाऊन कंटाळा येतो, तर आज मी वेगळं असं काहीतरी बनवणार आहे, ते म्हणजे सुरणाची भाजी. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी आधी सर्व साहित्य काढून घेतलेलं आहे. इथे छान सुरणाचे काप केलेले आहेत, त्यावर मी कोकमाचा रस टाकणार आहे आणि छान मॅरिनेट करून घेणार आहे, कारण सुरणाला खाज असते. त्यावर जर हा कोकमाचा रस टाकला तर त्याची खाज कमी होईल. जर तुमच्याकडे कोकम नसेल तर तुम्ही चिंचसुद्धा ॲड करू शकता. अजून मी त्यात मीठ आणि मसाला ॲड करणार आहे आणि ते छान मॅरिनेट करून घेणार आहे. आता त्यात थोडी धना पावडर आणि जिरा पावडर ॲड केली आहे आणि अशा तऱ्हेने आपले हे सुरणाचे काप मॅरिनेट झाले आहे. इथे मी साईडला बेसन पीठ तयार करून घेते, तर त्यासाठी मी बेसन पीठ घेतलं आहे. त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर आणि तांदळाचं पीठसुद्धा घेतलेलं आहे. त्यात थोडा मसाला आणि मीठ ॲड करून त्यात पाणी ॲड करून ते छान पातळ करून घ्यायचं आहे. अगदीच पातळ करायचं नाही आहे. आता मी इथे गॅसवर कढई ठेवली आहे आणि तेल छान तापत ठेवलं आहे. त्यात मी हे मॅरिनेट केलेले सुरणाचे काप पिठामध्ये बुडवून तेलावर सोडते. त्यांना छान असं तळून घ्यायचं आहे. त्यांना छान असा गोल्डन लालसर रंग आला पाहिजे. तुम्हाला दिसतच असेल त्याला असा छान असा लालसर गोल्डन कलर आलेला आहे. आता हा आपले सुरणाचे काप ऑलमोस्ट रेडी आहे. मी ते प्लेटिंगसाठी काढून घेते. अशा तऱ्हेने सुरणाचे काप आपले रेडी झालेले आहेत. तुम्ही एकदा नक्की करून बघा. रोज सुरणाची भाजी खाऊन कंटाळा असेल तर अशी सुरणाची भाजी नक्की करून बघा. लहान मुलांना नक्की आवडेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.